सोनार. आज त्या दिवशी मी मशरूमचा पुलाव बनवलेला, ते मी 3 पॅकेट आणलेले. आता हे 2 पॅकेट आहेत, ते जास्त दिवस ठेवू शकत नाही. तर आज आपण ह्याची भाजी बनवूया मस्तपैकी धाबा स्टाईल. तुम्हाला दाखवेनच मी रेसिपी कशी बनवायची. अँड ह्याला साफ करायची पद्धत असते. ह्याला एक हे बघा, हे ना हे काढून टाकायचं. हे बघा असं करणार ना, हे बघा अशी, हे बघा दिसते, हे असं काढून टाकायचं. हे बघा, हे बघा, हे असं व्यवस्थित काढून घ्यायचं. आणि ह्याला आता आपण, मी तर मीठ टाकते, बाकीच्यांचं मला माहिती नाही. मी तर मीठ टाकते ह्याच्यामध्ये आणि मी बॉईल करून घेते. आणि ह्याला आपल्याला चांगले व्यवस्थित कट्स करायचे. आता ह्याला मी पहिला बॉईल करून घेईन, कारण की ह्याच्यामध्ये माती आहे बघा. तर मी ह्याला बॉईल करून घेईन आणि मग आपली रेसिपी स्टार्ट करूया. आणि दाखवते बाकी काय म्हणतात सगळेजण, कसं चाललं आहे. नाही, माझं आमचं कॉलेज चालू झालं. बाकी संडेला व्लॉग टाकणार होती गोरायला फिरायला जायचा, पण पॉसिबल झालं ना, कारण की आमच्याकडे खूप ट्रॅफिक झाली. आणखीन खूप म्हणजे आम्ही निघालेलो, आम्ही अर्ध्या रस्त्यातच आम्हाला 2 तास लागले. आम्ही रिटर्न रिक्षा फिरवली आणि रिटर्न आम्ही घरी आलो. तर बघू नेक्स्ट व्लॉग आम्ही कुठे फिरायला जायला भेटते, तिथे जाऊ. तर बाकी भेटू आपण नंतर. बाय. हाय, हे बघा, ह्याला मसाला, थोडं धने पावडर, लाल मसाला आणि मीठ टाकून ह्याला मॅरिनेट करून तेलामध्ये मी हे चांगले मशरूमला फ्राय करून घेतले. आणि इथे मी टाकलेलं आहे 2 मिरची, लवंग आणि दालचिनी आणि काळी मिरी आणि कांदा टाकला आहे बारीक चॉप करून. हा बघा, ह्याच्यामध्ये ना, आता ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायची आहे थोडीशी हळद, धना पावडर, मीठ, थोडं व्यवस्थित चवीप्रमाणे टाकायचं, कारण की आपण ऑलरेडी याच्यात मशरूमला टाकलेलं आहे. हे बघा, थोडासा लाल मसाला, चांगलं असं. ठीक आहे, आता ह्याच्यात मी टाकणार आहे टोमॅटोची प्युरी. टोमॅटोची प्युरी केलेली आहे. मस्तपैकी ह्याला एकजीव करून घ्यायचं असं. आणि ह्याला तेल सुटेपर्यंत आता हा मसाला आपल्याला चांगला व्यवस्थित भाजून घ्यायचा. हे बघा, मस्त तेल सुटलेलं आहे. ठीक आहे, जे मशरूम मध्ये आपण ते टाकलं. हे आहे काजू आणि बदाम, ह्याच्यात आपण पेस्ट बनवूया. हे बघा, मी अर्धा तास भिजवून ठेवलेले काजू बदाम मस्त पेस्ट झालेले स्मूथ. आता हे आपल्याला टाकायचं याच्यामध्ये मस्तपैकी. त्याच्यानंतर हे कसुरी मेथी, माझी फेवरेट नेहमी असते माझ्याच्यात, खूप छान सुगंध येतो याच्याने. मस्त आले, खरंच टेस्टी झालेली आहे मस्तपैकी.